श्री शिवलीला अमृत अध्याय 7वा. श्री गणेशाय नम. जय जय किशोर चंद्रशेखरा उर्विधरेंद्र नंदिनी वरा भुजंगभूषणा सप्तकरनेत्रा लीला विचित्रा तुझिया भानुकोटी तेज अपरिमिता विश्वव्यापका विश्वनाथा रमाधव प्रिया भूताधिपते अनंता अमूर्तमूर्ता विश्वपते परमानंदा पंचवक्त्रा परात्परा पंचदश नेत्रा परमपावना पैफेनगात्रा परममंगला परब्रह्मा मदस्मित वदना दयाळा षष्ठाध्यायी अतिनिर्मळा सीमांतनी आख्यान लीला स्नेहाळा तू वदलासी श्रीधर मुख निमित्त करून तुची वदलासी आपुले गुण व्यास रूपे सुतास स्थापून रसिक पुराण सांगविसी ऐसे ऐकता दयाळ वदता झाला श्री गोपाळ विदर्भ नगरी एक सुशीळ वेदमित्र नामे द्विज होता तो वेदशास्त्र संपन्न त्याचा मित्र सारस्वत नामे ब्राह्मण वेदमित्रास पुत्र सगुण सुमेधा नामे जाहला सारस्वत सुत सोमवंत उभयतांचे मित्रत्व अत्यंत दशग्रंथी ज्ञान बहुत मुखोद्गत पुराणे संहिता पदक्रम अरण ब्राह्मण छंद निघंटू शिक्षा जाण ज्योतिष कल्प व्याकरण निरुक्त पूर्ण दशग्रंथी ऐसा विद्याभ्यास करिता 16 वर्षे झाली तत्वता दोघांचे पिते म्हणती आता भेटा रूपनाथा वैदर्भासी विद्या दावनी अद्भुत मेळवावे द्रव्य बहुत मग वधू पाहुनी यथार्थ लग्ने करुणी तुमची यावरी ते ऋषीपुत्र विदर्भ रायासी भेटले सत्वर विद्याधनाचे भांडार उघडूनी दाविती नृपश्रेष्ठा विद्या पाहता तोषला राव परी विनोद मांडिला अभिनव म्हणे मी एक सांगेन भाव धरा तुम्ही दोघेही नैषधपुरीचा नृपनाथ त्याची पत्नी सीमांतनी विख्यात मृत्युंजय मृड आणि प्रीत्यर्थ दाम्पत्य पूजा करी बहु तरी तुम्ही एक पुरुष एक नितंबिनी होऊनी जावे ए शनी दिव्य अलंकार बहुत धनी पूजिले तुम्हा कारणे तेथोनी यावे पटून मग मीही देईन यथेष्ट धन माता पिता गुरु नृपवचन कदा अमान्य करू नये तव बोलती दोघे किशोर हे अनुचित कर्म निंदे फार पुरुषास स्त्री वेश देखता साचार सचेल स्नान करावे पुरुषासी नारी वेश देखता पाहणार जाती अदपाता वेशधारण ही तत्वता जन्मोजन्मी स्त्री होय हे ही परत्री कर्म अनुचित तैसेची शास्त्र बोलत त्याही वरी आम्ही विद्यावंत धन अमित मिळवू आमुची विद्या लक्ष्मी सतेज तोषवू अवनीचे भुभुज आमुचे नमुनी चरणा भुज धन देती प्रार्थुनिया पंडिताची विद्या माय सद्गुणी विद्या आकाळी फळदायिनी विद्या काम धेनु सांडुनी निंद्य कर्म न करू कदा माता पित्याहुनी विद्या आगळी संकटी प्रवासी प्रतिपाळी पृथ्वीचे प्रभू सकळी देखून या जोडीती कर विद्याहीन तो पाषाण देख जिताची मूर्त तो शतमूर्ख त्याचे न पहावे मुख जननी व्यर्थ श्रमविली राव मने दोघा लागून माझे मान्य करावे एवढे वचन परम संकट पडले म्हणून अवश्य म्हणती ते धवा राये वस्त्रे अलंकार आणून एकासी श्री वेश देऊन सोमवारी यामिनी माझी जाण पूजा समयी पाठविले जे सकळ प्रमदांची ईश्वरी जिची प्रतिमा नाही कुंभिनीवरी जिस देखुनी नृत्य करी पंचशर प्रीतीने रंभा उर्वशी चातुर्य खानी परी लज्जा पावती जिस देखुनी रेणुका जानकी श्रीकृष्ण भगिनी उपमा शोभे जियसी तिने हे दंपत्य देखुनी कृत्रिम पाहुनी हासे मनी परी भावार्थ धरुनी चातुर्य खानी हरिभवानी म्हणून पूजित अलंकार वस्त्रे यथेष्ट धन शर्स अन्य देत भोजन विशिव गौरी म्हणून नमस्कार करून भोळवी जाता ग्राम पंथ लक्ष्मी पुढे भ्रतार मागे कामिनी नाना विकार चेष्टा भाषणी बहुत बोले तयासी म्हणे आहे हे एकांत वन वृक्ष लागे निबिड सघन मी कामा नळे करून गेले आहाळून प्राणपती तू वर्षोनी सुरत मेघ
शीतळ करी ममांग, मी नितंबिनी झाले अभंग, जवळी पाहे येऊन या. तो म्हणे का चेष्टा करीशी विशेष, फेडी वस्त्र होय पुरुष, विनोद करीशी आसपास, हासती लोक मार्गीचे. तव ते कामे होऊनी मूर्छित, मेदिनीवरी अंग टाकीत, म्हणे प्राणनाथा धाव होऊनी मूर्छित, म्हणे प्राणनाथा धाव त्वरित, करी शांत कामज्वराते. तव तो परतोनी आला सवेग, म्हणे हे नसते काय मांडिले सोंग, तुम्ही आम्ही गुरुबंधू निसंग, ब्रह्मचारी विद्यार्थी एरी म्हणे बोलसी काय, माझे अवयव चाचपोनी पाह्य, गेले पुरुषत्व लवलाहे, भोगी येथे मज आता, हाती धरुनी तयाची, आडमार्गे नेले एकांताशी, वृक्ष गेले गगनाची, पल्लव भूमीसी पसरले, साल तमाल देवदार, आम्रकदंबादी व तरुवर, त्या वनी नेऊनी सत्वर, म्हणे शंका सांडी सर्वही, मी स्त्री तू भ्रतार, निर्धार नाही तेथे दुसरा विचार, येरू म्हणे न हे घडे साचार, तुम्ही आम्ही गुरुबंधू, शास्त्र पडलासी सकळ, त्याचे काय हेची फळ, परत्र साधन सुकृत निर्मळ, विचार करुनी पाहे आधीच स्त्री वरी तारुण्य, परम निर्लज्ज एकांत वन, मिठी घाली गळा गधावून, देत चुंबन बळेची, घेऊन या त्याचा हात, म्हणे पाय हे पयोधर, कमंडलुवत, तव तो झिडकारुनी मागे सारित, नसता अनर्थ करू नको, धन्य धन्य ते पुरुषजनी, परयोषिता एकांतवनी, सभागे सदन तरुणी, प्रार्थिता मन चळेना, वृत्तीस नवे विकार, तरी तो नर केवळ शंकर, त्या पाशी चिडते समग्र, येऊनी राहती सेवेसी, जनरहित घोरवनी, द्रव्य घट देखिला, नयनी देखता जाय ओसंडुनी, तरी तो शंकर निर्धारे, सत्यवचनी सत्कर्मी रत, निगमागम विद्या मुखोद्गत, इतकी असुनी गर्वरहित, तरी तो शंकर निर्धारे, आपणा देखता वर्म काढुनी, निंदक वंदिती विग्बानी, परी खेदरहित आनंद मनी, तरी तो शंकर निर्धारे, दुसरी याचे कुटदोष गुण देखे एक जरी अनुदिन, परी ते मुखास नानी गेली या प्राण, तरी तो शंकर निर्धारे, न दिसे स्त्री पुरुष भान, गुरु रूप पाहे चराचर संपूर्ण, न सांगे आपुले सुकृत तपदान, तरी तो शंकर निर्धारे, पैल मूर्ख हा पंडित, निवडू देणे समान पाहत, कीर्ती वाढवावी ना आवडे मनात, तरी तो शंकर निर्धारे, अभ्यासिले न मिरवी लोकांत, शिष्य करावे हा नाहीच हेत, कोणाचा संग ना आवडे एकांत, तरी तो शंकर निर्धारे, विरोनी गेल्या चित्तवृत्ती, समाधी अखंड गेली भ्रांती, अर्थ बुडालियाची नाही खंती, तरी तो शंकर निर्धारे, श्रीधर म्हणे ऐसे पुरुष, ते ब्रह्मानंद परमहंस, त्यांच्या पायीच्या पादुका निश्चेच, ते होऊनी राहावे सर्वदा, वेद मित्र पुत्र साधू परम, धैर्य शस्त्रे निवटोनी काम, म्हणे ग्रामास चला जाऊ उत्तम, विचार करू या गोष्टीचा, ऐसे बोलूनी सारस्वत पुत्र, श्री रूपे सदना आणिला सत्वर, श्रुत केला समाचार, गतकथार्थ वर्तला जो, सारस्वते मांडिला अनर्थ, रायाजवळी आला वक्षस्थळ बडवित, म्हणे दुर्जना तुवा केला घात, हत्या करीन तुझवरी, वेदशास्त्र संपन्न एवढाच पुत्र मज लागून, अरे तुवा निर्वश केला पूर्ण काळे, वदन झाले तुझे, विदर्भ अधोगत मुख पाहत, म्हणे कृत्रिम केवी झाले सत्य, शिवमाया परम अद्भुत, अघटित कर्तृत्व तियेचे, राय मिळवणी सर्व ब्राह्मण, म्हणे सतेज करा अनुष्ठान, द्यावे यासी पुरुषत्व आणून, तरीच धन्य होईन मी, विप्र म्हणती हे ईश्वरी कळा, आमुचेनी न पलटे भूपाळा, तेव्हा विदर्भ राव तवे वेळा, आराधिता झाला देवी ते, हवन मांडिले दुर्धर, राव सप्तदिन निराहार, देवी प्रसन्न झाली म्हणे मागवर, मग बोले विदर्भ तो, म्हणे हा सोमवंत श्री वेश, यासी पुनः करी पुरुष, देवी म्हणे ही गोष्ट निशेष न घडे सहसा कालत्रयी, निसीम पतिव्रता सीमंतनी, परम भक्त सद्गुण खानी, तिचे कर्तृत्व माझेनी न मोडवे सहसाही, या सारस्वतासी दिव्यनंदन, होईल सत्य वेद परायण, ईस सुमेधा वर जान, लग्न करुनी देई जे,
देवीचे आज्ञे करून त्यासीच दिले लग्न करून अंबिकेचे वचने जाण पुत्र झाला सारस्वत. धन्य सीमांतनीची शिवभक्ती उपमा नाही त्रिजगती. जिचे कर्तृत्व हेमवती मोडू न शके सर्वता. सुत म्हणे ऐका सावधान अवंती नगरी एक ब्राह्मण. अत्यंत विषयी नाम मदन शृंगार सुगंध माल्य प्रिय. पिंगला नामे वैश्य विख्यात तिसी झाला सदारथ. सांडोनी ब्रह्म कर्म समस्त माता पित्या त्यागली. धर्मपत्नी टाकुनी दुराचारी तिच्याच घरी वास करी. मध्यमास रत अहोरात्री काम कर्दमी लोळत. करावया जगदुद्धार आपणची अवतरला शंकर. ऋषभ नामे योगीश्वर होऊनी विचरत महिवरी. आपुले जे जे निर्वाण भक्त त्यांची दुःखे संकटे निवारित. पिंगलेच्या सदना अकस्मात पूर्व पुण्यास्तव पातला. तो शिवयोगींद्र दृष्टी देखून दोघेही धावती धरिती चरण. षोडशोपचारे करून सप्रेम होऊनी पूजित. शुष्क सुपक्व स्निग्ध विदग्ध चतुर्विध अन्य उत्तम स्वाद. भोजन देऊनी बहुविध अलंकार वस्त्रे दिदली. करुणी या दिव्य शेज निजविला तो शिवयोगी राज. तळ हाते मर्दिती दोघे चरणांबुज. सुवर्णाग्रज उदय होय तो एकनिशी क्रमोनी जान. शिवयोगी पावला अंतर्धान. दोघे म्हणती उमा रमन देऊनी दर्शन गेला आम्हा. मग पिंगला आणि मदन कालांतरी पावली मरण. परिगाठीस होते पूर्व पुण्य शिवयोगी पूजनाचे. दाशार्य देशीचा नृपती वज्र बाहू नामे विशेष कीर्ती. त्याची पट्टराणी नामे सुमती जीवे दमयंती नळाची. तो मदन नामे ब्राह्मण तिच्या गर्भी राहिला जाऊन. सीमांतनीच्या पोटी कन्या रत्न पिंगला वैश्या जन्मली. कीर्तिमालिनी तिचे नाव पुढे कथा ऐका अभिनव. इकडे सुमतीचे पोटी भूदेव असता विचित्र वर्तले. तिच्या सवती होत्या अपार ही पट्टराणी. इस होईल पुत्र त्याही विष दुर्धर. गर्भिणी असता घातले तिस तत्काळ व्हावा मृत्यू. परी लोक लागला झाली प्रसूत. विष अंगावरी फुटले बहुत बाळकासहित जननीच्या. क्षते पडली झाले व्रण रक्त गळे रात्रंदिन. राये बहुत वैद्य आणून औषधे देता बरे नोहे. रात्रंदिवस रडे बाळ सुमती राणी शोके विव्हळ. मृत्यूही नोहे व्यथा सबळ बरी नवेची सर्वता. लेकरू सदा करी रुदन रायासी निद्रा न लागे रात्रंदिन. कंटाळला मग रथावरी घालून घोर काननी सोडिली. जेथे मनुष्याचे नाही दर्शन वसती व्याघ्र सर्प दारुण. सुमती बाळ कडे घेऊन अपसव्य हिंडत असे. कंटक पाषाण रुतती चरणी मूर्छा येऊनी पडे धरणी. आक्रंदे रडे परी न मिळे पाणी. वर्णे करुणी अंग तिडके म्हणे जन्मदाता कैलासपती. जगद्वंदा ब्रह्मानंद मूर्ती भक्तवर्ज पजरा तुझी कीर्ती. सदा गाती निज मागम जय जय त्रिदोष शमना त्रिनेत्रा. जगदंकुरकंदा पंचपक्त्रा. अज अजिता पय फेन गात्रा. जन्मयात्रा चुकविका. अनादि सिद्धा अपरिमिता माया चक्र चालका. सद्गुण भरिता विश्वव्यापका. गुणातीता धाव आता जगद्गुरो. ऐसा धाव करिता सुमती तव वनी सिंह व्याघ्र गर्जती. परम भयभीत होऊनी सीती बाळा सहित क्षिती पडे. श्रावण रीत नये नेऊन वनी सांडिले. उर्वी गर्भरत्न की वीरसेना स्नुषा घोर काकन. पती वियोगे सेवी जैसे. सुमतीची करुणा ऐकून पशु पक्षी करिताती रुदन. धरणी पडता मूर्छा येऊन वृक्ष पक्षी छाया करिताती. चंचू भरुनिया जळ बाळावरी शिंपिती वेळोवेळ. एकी मधुर रस आणुनी स्नेहाळ. मुखी घालुनी वितोषविती. वनगायी स्वपुच्छे करुनी वारा घालती रक्षती रजनी. असो यावरी ते राजपत्नी हिंडता अपूर्व वर्तले. तो वृषभ भार आवनिक घेऊनी पंथे जाता देखे नयनी. त्याची या संगे करुनी वैश्य नगरा पातली. तेथील अधिपती वैश्य साचार. त्याचे नाव पद्माकर. परम सभाग्य उदार रक्षक नाना वस्तूंचा. तेने सुमतीस वर्तमान पुसले तो कोठिले कोण. तिने जे वर्तले मुळी हुन श्रुत केल्या तयाते. ते ऐकून पद्माकर त्याचे अश्रुधारा श्रवती नेत्र. श्वासोश्वास टाकुनी गोर मने गती थोर कर्माची.
वज्रब्राहूची पट्ट राणी पतिव्रता अवनीची स्वामिनी अनाथापरी हिंडे वनी दिनवदन आली येथे. मग पद्माकर म्हणे सुमती तू माझी धर्मकन्या निश्चिती. शेजारी घर देऊनी अहोरात्री परामर्श करीत येचा. बहुत वैद्य आणून देता झाला रसायन. केले बहुत प्रयत्न परी व्याधी न राहीची. सुमती म्हणे ताता श्री शंकर वैद्य न होता. कवनासही हे व्यथा बरी न होय कल्पाती. असो पुढे व्यथा होता कठीण. गेला राजपुत्राचा प्राण. सुमती शोक करी दिनवदन म्हणे रत्न गेले माझे. पद्माकर शांतवी बहुता रीती. नगरजन मिळाले सभोवती. तो निशांती उगवला गभस्ती. तेवी शिवयोगी आला तेथे. जैसे दुर्बलाचे सदन शोधित. चिंतामणी अकस्मात के क्षुधेने प्राण जात. तो क्षीराब्दी पुढे धाविनला. पद्माकरे धरले चरण पूजेला. दिव्यासनी बैसवून त्यावरी सुमनी प्रति दिव्य निरूपण. शिवयोगी सांगता झाला म्हणे वत्से सुमती ऐक. का हो रडसी करीसी शोक. तुझे पूर्वजन्मीचे पती पुत्र जनक कोठे आहे सांग पा. आलीस 84 लक्ष योनी फिरित. तेथेची स्वजन सोयरे आप्त. आले कोठून गेले कोठे त्वरित. सांग मज पाशी वृत्तांत हा. तू नाना योगी फिरसी. पुढेही किती फेरे घेसी. कोणाचे पुत्र तू का रडसी. पाहे मानसी विचारुनी. शरीर धरावे ज्या ज्या वर्णी. त्या त्या कुलाभिमाने नाचती प्राणी. परी आपण उत्पन्न कोठुनी न विचारुनी पाहती. त्वा पुत्र आणिला कोठून कोण्या स्थळा गेला मृत्यू पाहून. तू आणि हे अवघे जन जातील कोठे कवन्या देहा. आत्मा शिव शाश्वत शरीर क्षण भंगुर नाशवंत. तरी तू शोक करीसी व्यर्थ. विचारुनी मनी पाहे पा. आत्मा अविनाशी शाश्वत तो नव्हे कोणाचाच बंधुसुत. शरीराकारणे शोक करीसी व्यर्थ. तरी पडले प्रेत तुझ पुढे. जळी उठती तरंग अपार. सवेची फुटती क्षण भंगुर. मृगजळीचे मिथ्या समग्र. तरी बुडबुडे सत्य कैसेनी. चित्रीच्या वृक्ष छाये बैसला कोण. चित्राग्नीचे कोणाचे जाळीले सदन. तेथे गंगा लिहिली सहित मीन. कोण वाहुनी गेला तेथे. वंद्या होते द्रव आणून. भीष्मकन्या मारुतीस देऊन. गंधर्व नगरीचे वऱ्हाडी आणून. लग्न कोणे लाविले. वाऱ्याचा मंडप शिवून. शिकता दोरे बांधिले आवळून. शुक्ती कारजताचे पात्र करून. खपुष्पे कोणी भरिले. कासवीचे घालून घृत. मृगजळीचे मीन पाजळीत. होत ते चरणी नुपुरे बांधुनी नाचत. जन्मांत पाहत बैसले. अहिकर्णीची कुंडली हिरोनी. चित्रीचे चोर आले घेऊनी. हा प्रपंच लटिका मुळीहुनी. तो साच कैसा जाणावा. मुळीच लटिके अशाश्वत. त्याचा शोक करणे व्यर्थ. क्लेश तरुचे उद्यान समस्त. शरीर हे उद्भवले सकल रोगांचे भांडार. कृमी कीटकांचे माहेर. की पापांचा समुद्र. की अंबर घातीचे मूत्र श्लेष्म मांस रक्त. अस्थींची मोळी चर्मवेष्टित. मातेचा विटाळ पितृ रेत अपवित्र. असत्य मुळीच हे. ऐसे हे शरीर अपवित्र. ते पशुमूत्रे झाले पवित्र. शुरे मूर्धज छेदिले समग्र. इतकुनी पावनी केवी होय. शरण न जाती देशिका प्रती. तरी कैसोनी प्राण तरीती. कल्पकोटी फेरे घेती. मुक्त होती कधी हे. सुमती तू सांगे सत्वर. तुझे जन्मोजन्मीचे कोठे आहेत भ्रतार. अवघा हा मायापूर सावध सत्वर होई का. जयाचे हे सकळ घेणे. मागता देता लाजीरवाने. तनुघर बांधिले त्रिगुणे. पाच वासे आणून या. याचा भरोसा नाही जाण. केदवा लागेल न कळे अग्न. की हे झाले वस्त्र जीर्ण. ऋणानुबंध तव तगे मिथ्या. जैसे मृग जळ. की स्वप्नीचे राज्य ढिसाळ. हा प्राणी पापी सकळ. धन्य धान्य पुत्र इच्छिती. गंगे माझे काष्टी मिळती. एकवट होती मागुती बिघडती. तैसी स्त्री पुरुषी बोली जती. खेळ मुळीच असत्य हा. वृक्षावरी पक्षी येती. किती एक बैसती. किती एक जाती. आणिक्या तरुवरी बैसती. अपत्य तैसी जाण पा. पथिक वृक्षा तळी बैसत. उष्ण सरलिया उठोनिया जात. सोयरे बंधू आप्त तैसेच जाण निर्धारे. माया माय प्रपंच वृक्षी. जीव शिव बैसले दोन्ही पक्षी. शिव सावधान सर्व साक्षी. जीव भक्षी विषय फळे. ती भक्षिताच भुलून गेला. आपण आपणासी विसरला. ऐसा अपरिमित जीव भ्रमला. जन्म मरण भोगीत असे.
त्या माझी एखादा पुण्यवंत सद्गुरूची शरण निघत मग तो शिव होऊनी भजत शिवलागी अत्याधरे ऐसे एकता दिव्य निरूपण पद्माकर सुमती उठून अष्टभावे दाटून वंदिती चरण तयाचे म्हणती एवढे तुझे ज्ञान काय न करीसी इच्छे करून तू साक्षात उमारमन भक्त रक्षणा धावलासी मग मृत्युंजय मंत्र राजयोगी सुमती सांगे शिवयोगी मंत्रुनी भस्म लाविता अंगी व्यथा रहित झाली ते रंभा उर्वशी हुनी वहिले दिव्य शरीर तिचे झाले मृत्युंजय मंत्रे भस्म चर्चिले बाळ उठविले तत्काळ वर्णव्यथा जाऊनी सकळ 32 लक्षणी झाला बाळ मग शिव ध्यान उपासना निर्मळ सुमती बाळ उपदेशिले परिस झगडता पूर्ण लोह तत्काळ होय सुवर्ण तैसी दोघे दिव्य रूप जाण होती झाली ते काळी आश्चर्य करी पद्माकर म्हणे धन्य गुरु धन्य मंत्र काळ मृत्यू भय अपार त्यापासून रक्षी गुरुनाथ गुरुचरणी रत होती सदा त्यासी कैची भवभय आपदा धनधान्यासी नाही मर्यादा भेद खेदा वारिले बाळ चरणावरी घालोनी सुमती लागे सप्रेम चरणी म्हणे सद्गुरु तुझ वरुणी शरीर सांडगे हे माझे या शरीराच्या पादुका करून तुझ्या दिवचरणी लेवविन तरी मी नवे उत्तीर्ण उपकार तुझे गुरुमूर्ती मग शिवयोगी बोलित आयुराग्य ऐश्वर्य अद्भुत तुझ्या पुत्रासी होईल प्राप्त राज्य पृथ्वीचे करील हा त्रिभुवन भरी होईल कीर्ती निज राज्य पावेल पुढती भद्रायू नाम निश्चिती याचे ठेविले मी जाण थोर होय भद्राळू बाळ तव वरी क्रमी येथीची काळ मृत्युंजय मंत्र जप त्रिकाळ निष्ठा धरुणी करीत जा हा राजपुत्र निश्चित लोकात प्रकटे निधी मात हा होईल विद्यावंत चतुष्षष्टी कळा प्रवीण ऐसे शिवयोगी बोलूनी पावला तेथेचे अंतर्ध्यान गुरुपंदा भुजा आठवून सुमती सद्गत क्षणा पद्माकरासी सुखे अत्यंत सुनय पुत्राहुनी बहुत भद्रायू त्यासी आवडत सदा पूर्वीत लाड त्याचा पद्माकरे आपुले संपत्ती वेचून दोघांचे केले मेखला बंधन दोघांशी भूषणे समान केले संपन्न वेदशास्त्री 12 वर्षाचा झाला बाळ धीर गंभीर परम सुशीळ मातेच्या सेवेसी सदा काळ जवळी तिष्ठत सादर पदरी पूर्वसुकृताचे पर्वत शिवयोगी प्रगटला अकस्मात सुमती भद्रायू धावत पाय झाडीत मुक्त केशी नयनोदके चरण शालन केशव सने पुसिले पूर्ण जे सुगंध भरीत जाण स्नेही तेची लाविले वारंवार करीती प्रदक्षिणा दाटती अष्टभावे करून षोडशोपचारे पूजन सोहळा करीती अपार स्तवन करीत असे तेव्हा सुमती तुझिया प्रसादे करून मी पुत्रवंती यावरी भयुसी नीती शिवयोगी शिकवितीसे श्रुती स्मृती पुराण युक्त पाही धननीती वर्तते जाई माता पिता गुरु पायी निष्ठा आसोदे सर्वदा गो भूदेव प्रजा पाळन सर्वांभूती पाहावा उमारमन वर्णाश्रम स्वधर्माचरण सहसासी न सांडावे विचार केल्या वाचून या सहसा न करावी आन क्रिया पुढे मागे पुढे पाहून या शब्द बोलावा कुशलत्वे काळ कोण मित्र किती कोणी द्वेषी शत्रू किती आय काय खर्च किती पाहावे चित्ती विचारून या माझे बळ किती काय शक्ती आपले सेवक कैसे वर्तती यश की अपयश देती पाहावे चित्ती विचारून ही अतिथी देव मित्र स्वामी वेद अग्निहोत्र पशु कृषी धन विद्या सर्वत्र घ्यावा समाचार क्षणा लेकरू भार्या अरिदास सदन गृह वार्ता रोग विशेष येथे उपेक्षा करीती निशेष हानी शनांत होत पै ज्या पंथे गेले विद्वजन आपण जावे तोची पंथ लक्षण माता पित्या यती निंदा जाणा प्राणांतीही न करावी वैश्वदेव समयी अतिथी आलिया त्यासी न पुसावी याती अन्न वस्त्र सर्वांभूती द्यावे प्रित्यर्थ शिवाची या परोपकार करावा पूर्ण परपीडा न करावी जाण करावे गृह ब्राह्मण रक्षण सत्य सुजान म्हणती तया निंदा वाद टाकुनी सर्वदा किचे शिवस्मरण तेच म्हणावे मौन शिवसेवन तपथोर परदारा आणि परधन हे न पहावे जेवी वमन करावे शास्त्र श्रवण शिवपूजन यथाविधी स्नान होम जपाध्ययन पंचयज्ञ गोविप्र सेवन श्रवण मनन निज ध्यास पूर्ण अनालस्य करावे
सुरत निद्रा भोजन येथे असावे प्रमाण, दान सत्कर्म अभ्यास श्रवण आळस येथे न करावा. काम पूर्ण धर्मपत्नीशी निषेध जाण, परयोशी तेसी क्रोधे दंडावे शत्रूसी. साधू विप्रासी नमिजे सदा द्वेष यासी धरावा मद, संत भक्ताची नम्रता अभेद संसारी कुशी मत्सर प्रसिद्ध असावे निर्मत्सर सर्वांभूती. दुर्जनासी दंभ दाविजे, भल्याचे पदरज वंदिजे. अहंकारे पृथ्वी जिंकीजे, निरहंकार द्विजासी. वाचा सावध शिवस्मरणी, पाणी सार्थक दाने करुणी. पाद पावन देवालय, यात्रा गमनी नित्य शिवधानी बैसावे. पुराण श्रवणी क्षोत्र सादर, त्वचा संत आलिंगनी पवित्र. सार्थक शिव ध्यानी नेत्र, जिव्हेनी स्तोत्र वर्णावे. शिव निर्माल्य व्यास घेईनी घ्राणी, ए रीती इंद्रिये लावावी भजनी. दीन अनाथ अज्ञान देखोनी, तयावरी कृपा कीजे. ईश्वरी प्रेम संतासी मैत्री, देवांचे द्वेषी त्यांची उपेक्षा करी. युक्त निद्रा युक्ता हरी, मृगया करी परम नीतीने. अतिविद्या अतिमैत्री अतिपुण्य अतिस्मृती, उत्साह धैर्य दान धृती. वर्धमान असावी आपुले वित्त, आयुष्य गृह छिद्र मैथुन औषध सुकृत मंत्र. दान मान अपमान ही सर्वत्र, गुप्त असावी जाणीजे. नष्ट पाखंडी शठ धूर्त, विषुण तस्कर जार पतित. चंचळ कपटी नास्तिक अनुत्त, ग्रामसभेसी नसावे. निंदक शिव भक्ती उच्छेदक, मद्यपानी गुरुतल्पक. मार्गपीडक कृतज्ञ धर्वलोपक, त्यांचे दर्शन न व्हावे. दारा धन आणि पुत्र यासी आसक्त नसावे. अनुमात्र अलिप्तपणे संसार करुणी आसक्त असावे. बंधू सोयरे श्वशुर स्वजन, यासी स्नेह असावा साधारण. भलता विषय देखून आसक्ती तेथे न करावे. रुद्राक्ष धारण मस्तकी कंठी, दंडीकर भूषण. गेलिया प्राण शिवपूजन, सर्वर्थाई न सांडावे. शिवकवच सर्वांगी, लेऊ शिकवी शिवयोगी. भस्मचर्चिता रणरांगी, शस्त्रास्त्र बाधा न होय. काळ मृत्यू भयापासून, पक्षी मृत्युंजय अवपासन. आतताई मार्गज्ञ ब्रह्मज्ञ, यासी जीवे मारावे. सोमवार व्रत शिवरात्र अप्रदोष, विधियुक्त आचरावे विशेष. शिव हरी कीर्तन निर्दोष, सर्व सांडोनी ऐकावे. महापर्व कुयोग श्राद्ध दिनी, व्यतिपात वैधृती संक्रमणी. न पर्वतावे मैथुनी, ग्रहणी भोजन न करावे. सत्पात्री देता दान होय ऐश्वर्य वर्धमान. अपात्री दानी दारिद्र्य पूर्ण, शास्त्र प्रमाण जाणीजे. वेदशास्त्र पुराण कीर्तन, गुरु ब्राह्मण मुखे करावे श्रवण. दान दिल्याचे पाळन करिता पुण्य त्रिगुण होय. अपूज्याचे पूजन, पूज्य त्याचा अपमान. तेथे भय दुर्भिक्षण मरण होते जाण विचारे. महाडोही उडी घालणे, महापुरुषासी विग्रह करणे. बलवंतासी स्पर्धा बांधणे ही द्वारे अनर्थाची. दाने शोभे सदा हस्त, कंकण मुद्रिका भार समस्त. श्रवणी कुंडले काय व्यर्थ, श्रवण सार्थक श्रवणेची. ज्याची वाचा रसवंती, भार्या रूपवती सती. औदार्य गुणसंपत्ती, सफळ जीवित्व तयाचे. देईन अथवा नाही सत्य, हे वाचेसी असावे व्रत. विद्या पात्र येती अमित, सद्य दान द्या कीजे. सद्य दान द्या दीजे. विपित काळी धैर्य धरी, वादी जयवंत वैखरी. युद्धा माझी पराक्रम करी, याचकासी पुष्टी न दाविजे. ब्राह्मण मित्र पुत्रा समवेत, तेच भोजन उत्तम यथार्थ. गजतुरंगा सहित पंथ चालणे, तेची श्रेष्ठ होय. ज्या लिंगाचे नाही पूजन, तेथे साक्षेपे पूजा करावी जाऊन. अनाथ प्रेत संस्कार जाण करणे, त्या पुण्यासी पार नाही. ब्रह्मद्वेषा एवढे विशेष, मारक नाही कदा विष. सत्समागम रात्रंदिवस, तुच्छ सुधारस त्यापुढे. प्रतापे न व्हावे संतप्त, पर सौख्य हर्षभरित. सदार्थ ऐकत सुख अत्यंत, तोची भक्त शिवाचा. पाषाण नाम रत्न व्यर्थ, चार रत्ने आहेत पृथ्वीत. अन्न उदक सुभाषित, औदार्य रत्न चौथे पै. वर्म कोणाचे न बोलावे, सद्भक्ताचे आशीर्वाद घ्यावे. भाग्य येत स्वभावे, स्वधर्म ध्रुव न ढळावा. पूर्व विरोधी विशेष, त्याचा ना धरावा विश्वास.
गर्भिणी पाळी गर्भास तेवी प्रजा पाळिका गुरु आणि सदाशिव यासी न करावा भेदभाव भाग्य विद्या गर्व सर्व सोडून द्यावा जानपा नराची शोभा स्वस्वरूप पूर्ण स्वरूपाचे सद्गुण आभरण गुणाचे अलंकार ज्ञान भानाचे भूषण क्षमा शांती कुलशील विद्या धन राज्य तप रूप यौवन या अष्टमध्ये करून मन भुलून द्यावे ऐसा नाना परी शिवयोगी बोधिता झाला भद्रायू लागी हे नीती ऐकता जगी साकडे न पडे सर्वथा 7वा अध्याय गिरी कैलास यावरी वास्तव्य करी उमा विलास पारायण प्रदक्षिणा करीती विशेष निर्दोष यश जोडे तया की हा अध्याय हिमाचल भक्ती भवानी कन्या वेल्हाळ तिसीवरोनी पय फेंधवल श्वशूरग्रही राहिला पुढील अध्यायी कथा सुरस शिवयोगी दया करील भद्रायुष ब्रह्मानंद निशिदिवस श्रवण करतो विद्यजन भवगज विदारक मृगेंद्र भव श्रीधर वरद आनंद समुद्र तो शिव ब्रह्मानंद यतींद्र जो जगद्गुरु जगदात्मा शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड 7मा अध्याय गोड हा